मित्रांनो, आपल्या टिप्स इन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची नवनवीन अपडेट माहितीपर व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्याकरिता बेल आयकॉन वर क्लिक करा। आज आपण या व्हिडिओमध्ये नोकियाचा 2.4 मोबाईल फोन भारतामध्ये लॉन्च झालेला आहे त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत। तरीही आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। मित्रांनो, नोकिया स्मार्टफोन कंपनीने आपला नवीन अँड्रॉइड स्मार्टफोन नोकिया 2.4 भारतीय बाजारात आणला आहे। नोकिया 2.4 हा नोकिया 2 सिरीज मधील नवा स्मार्टफोन आहे। 3GB रॅम आणि 64GB स्टोरेज या एकाच व्हेरियंट मध्ये हा फोन लॉन्च करण्यात आला आहे। फोनच्या कॅमेरा सोबत नाईट मोड आणि पोर्ट्रेट मोड मिळेल। तसेच या नोकिया 2.4 च्या फोन खरेदीवर टेलिकॉम कंपनी जिओ कडून 3550 रुपयापर्यंतचे विविध सवलती मिळणार आहेत। यामध्ये 2000 रुपये कॅशबॅक चाही समावेश आहे। नोकिया 2.4 ची विक्री सध्या नोकियाच्या अधिकृत वेबसाईट वरून सुरू झाली आहे। 26 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर पर्यंत कंपनीच्या अधिकृत वेबसाईट वरून ऑर्डर देणाऱ्या पहिल्या 100 ग्राहकांना जेम्स बॉन्ड 007 च मर्चंडाइज हॅम्पर दिलं जाईल। त्यानंतर 4 डिसेंबर पासून हा फोन अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि अन्य म्हणजेच इतर रिटेल स्टोअर वर विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे। या नवीन नोकिया 2.4 फोनची किंमत 10,399 रुपये इतकी ठेवण्यात आली आहे। या फोनची जमेची बाजू म्हणजे या फोनची बॅटरी। या फोन मध्ये 4500 mAh ची बॅटरी दिलेली आहे। ही बॅटरी 2 दिवसांचा बॅटरी बॅकअप देते असा कंपनीने दावा केला आहे। नोकिया 2.4 चे इतर फीचर नोकिया 2.4 फोन मध्ये 6.5 इंचाचा HD डिस्प्ले आहे। मीडियाटेक हिलिओ P22 प्रोसेसर असून हा फोन Android 10 वर कार्यरत असेल व काही दिवसांनी नंतर Android 11 चा अपडेट पण मिळू शकतो। गुगल असिस्टंट साठी वेगळे बटन दिले आहे। 3GB रॅम आणि 64GB स्टोरेज असलेल्या फोनचे स्टोरेज मेमरी कार्ड द्वारे 512GB पर्यंत वाढवता येते। नोकिया 2.4 मोबाईल मध्ये ड्युअल कॅमेरा आहे। त्यातील मुख्य कॅमेरा 13 मेगापिक्सलचा तर दुसरा कॅमेरा 2 मेगापिक्सलचा आहे। तर सेल्फी साठी 5 मेगापिक्सलचा कॅमेरा दिला आहे। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर का आपणास आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमंडळी सोबत शेअर करण्यास विसरू नका। आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार। खूप खूप धन्यवाद। जय महाराज।